दादा आणि सुनील केदार यांनी जो विषय या ठिकाणी मांडला, अध्यक्ष महोदय हा विषय निश्चितपणे गंभीर आहे, पण एकूण परिस्थिती अध्यक्ष महोदय आपण समजून घेतली पाहिजे. साधारणपणे नागपूरमध्ये जेव्हा अतिवृष्टी होते त्यावेळी 150 मिलीमीटर एवढा पाऊस अतिवृष्टीत पडतो. परवा जो पाऊस झाला हा दादा 24 तासांमध्ये 282 मिलीमीटर झाला. पण त्यातही महत्वाचं काय आहे, सकाळी 8:30 ते 2:30 या अवघ्या 6 तासांमध्ये 263 मिलीमीटर पाऊस पडला. नागपूरच्या इतिहासातला गेल्या 30 वर्षातला अभूतपूर्व अशा प्रकारचा पाऊस आहे. यापूर्वी 94 मध्ये असाच पाऊस पडला होता आणि त्यावेळी 24 तासात 300 mm पाऊस पडला होता आणि त्यावेळीची स्थिती आपण सर्वांनी बघितली आहे. संपूर्ण नागपूर जलमय होतं, नागपुरात जे डिझास्टर झालं होतं ते आपण बघितलं. आणि एकूण जर आपण या पावसाची परिस्थिती बघितली तर ऑगस्ट महिन्यामध्ये जी पावसाची सरासरी आहे त्यापेक्षा तर हा जास्तच आहे, पण जून आणि ऑगस्ट या 2 महिन्याच्या सरासरी पावसापेक्षा देखील जास्त पाऊस हा 6 जुलै या एका दिवशी झालेला आहे. आणि आपण जर जुलै महिन्याचा विचार केला तर जुलै महिन्याची जी सरासरी असते त्या सरासरीच्या 83% पाऊस एका दिवशी झालेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा पाऊस झाला हे सत्य आहे. साधारणपणे नागपूरचं जे ड्रेन आहे याची डिझाईन कॅपॅसिटी जी आहे ही 125 मिलीमीटरची डिझाईन कॅपॅसिटी आहे. कारण नागपूरमध्ये मी सांगितलं की जेव्हा अतिवृष्टी होते त्यावेळेस 150 पर्यंत जास्तीत जास्त ते जातं, त्यामुळे ज्या काळात ती केली ती 125 ची केलेली आहे. आणि 282 mm पाऊस ज्यावेळी केवळ 6 तासांमध्ये या ठिकाणी येतो त्यावेळी कुठल्याही ड्रेनची ती कॅपॅसिटी नाही. हे सगळं जरी खरं असलं तरी लोकांचं नुकसान निश्चितपणे झालेलं आहे, त्याचे सर्वे तात्काळ केलेले आहेत. लोकांना ज्या काही त्या अडचणी आहेत त्यातनं त्यांना मदत करण्याची देखील भूमिका शासनाने घेतलेली आहे. सगळ्यात महत्वाचं आपण स्वतः देखील दादा बघितलं असेल या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पोलिसांनी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये प्रचंड चांगली भूमिका याच्यात निभावली. आपण जर बघितलं असेल तर सोशल मीडिया फ्लडेड आहे पोलिसांचं, म्हणजे नॉर्मली पोलिसांना शिव्या खायची जास्त वेळ येते नाही. महापालिका आणि पोलीस असं एकत्रित डिझास्टर मॅनेजमेंट केलं आहे, त्या डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये त्यांनी चांगलं काम करायचा प्रयत्न केला. तथापि हे खरं आहे की लोकांची असुविधा झाली आहे, विशेषतः मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चाललंय त्यामुळे वॉटर लॉगिंग मोठ्या प्रमाणात झालं, पण ते नंतर निघून देखील गेलं. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्टिव्हेट झाल्यामुळे शेकडो लोकांना त्या ठिकाणी बाहेर काढताल, शेकडो लोकांना काढताल. आज मुंबईमध्ये देखील आपण बघा की मुंबईमध्ये हे ठीक आहे की मुंबईत ज्यावेळेस भरती येते आणि खूप जास्त अतिवृष्टी होते त्यावेळी मुंबई ड्रेन करणं कठीण जातं. मुंबईमध्ये आपले जे पंप्स आहेत ते पंप्स वाढून राहिले, त्याच्यामुळे आता ड्रेनेज हे फास्ट होत आहे. सगळे पंप्स ज्यावेळेस ऍक्टिव्हेट होतील मुंबईमध्ये देखील ड्रेनेज भरतीच्या वेळी आपण करू शकू. मात्र दादा आपण जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला तो महत्वाचा आहे की विधान भवनामध्ये सगळ्या प्रकारची व्यवस्था करणं आवश्यक होतं, ती पाण्याची आवश्यकता होती. त्या दिवशी पावसामुळे पाणी आत शिरलं आणि ते शिरल्यानंतर आपल्याला विजेचा पुरवठा बंद करावा लागला, कारण ही भीती होती की जर वीज पुरवठा आपण सुरू ठेवला तर कदाचित शॉर्ट सर्किट होईल. त्यानंतर विभागाने ते पाणी बाहेर काढलं, नंतर विधान परिषद सुरू केली, ती देखील आपण दिवसभराकरता बंद केली, पण सप्लाय सुरू झाला. आणि म्हणून आपण हे सांगितलं जरूर या संदर्भातल्या तयारीच्या संदर्भात कोणी काही कमतरता ठेवली आहे का, या संदर्भात मान्य विरोधी पक्षनेते त्याची चौकशी केली जाईल, काही जर कोणाची जाणीवपूर्वक चूक असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल. आणि मी केदार साहेब आपल्यालाही आश्वस्त करू इच्छितो की जी काही दुर्घटना झाली त्याची चौकशी तर केली जाईल, पण त्यातले जे काही परिवार आहेत त्यांना सरकारच्या वतीनं मदत केली जाईल. आणि त्यासोबत आता जे काही नुकसान लोकांचं या परिस्थितीमुळे झालंय त्याची संपूर्ण नुकसान भरपाई अध्यक्ष महोदय सरकारच्या वतीनं दिली जाईल.